कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। संत बाळूमामा या यशस्वी नाट्य प्रयोगानंतर या वर्षासाठी नितीन आसेकर प्रस्तुत श्रीदेवी भूमिका दशावतार लोककला नाट्य मंडळ मळगाव यांनी अजून एक दर्जेदार कलाकृती साकारली आहे। त्यांनी प्रस्तुत केलेल्या संत कबीर या नाटकाच्या पहिल्याच नाट्य प्रयोगाला रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पसंती दर्शवली आहे। स्वामी माथाराम रे आनंदात धाम त्याचे गाऊ वाचे नाम रे विश्वासारे राम रे स्वामी माथाराम रे आनंदात धाम त्याचे गाऊ वाचे नाम रे। रामभक्तीवर आधारित असा हा दर्जेदार भव्य दिव्य ट्रिक्सिन युक्त नाट्यप्रयोग मळगाव मध्ये मोठ्या दिमाखात पार पडला। संत कबीर या दर्जेदार नाट्यप्रयोगानं रसिकांची मनं जिंकली। भारतातील प्रसिद्ध संत म्हणून ज्यांची ओळख आहे असे संत कबीर यांच्या जीवनावर आधारित नाट्यप्रयोग नितीन आसेकर यांनी रसिकांसाठी सादर केले। मी स्वतःहून तुमच्यापर्यंत आम्ही बादशाला जाऊन सांगणार नाही, बादशानं सांगितल्याप्रमाणे आम्ही तुमच्यापर्यंत आलो। श्रीराम माझ्या रामाची आज्ञा झाल्याशिवाय मी येणार नाही। ऐसा नाही मानेगा ये सारे को हा बखुला याबद्दल रसिकांनी भूमिका दशावतार नाट्य मंडळातील सर्व कलाकारांचं भरभरून कौतुक केलंय। अभिनय कुमार नितीन आसेकर हे भूमिका दशावतार नाट्य मंडळातून असे नवनवीन नाट्यप्रयोग रसिकांसाठी घेऊन येत आहे। रसिकांकडून आसेकर आणि सर्व कलाकारांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली जाते। या मंडळाच्या माध्यमातून असेच नवनवीन नाट्यप्रयोग रसिकांसमोर घेऊन समाज प्रबोधन करावं अशी अपेक्षाही रसिकांकडून व्यक्त केली जाते। स्वामी माथाराम रे आनंदात धाम त्याचे गाऊ वाचे नाम रे विश्वासारे राम रे स्वामी माथाराम रे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।